हे भेटली आयुष्यभर फॅकाट भेटला या. आता मग कसली स्पीड पकडल्या ना ती. आता मगाशी आपलं पुच्चू मारत. वहिनी कुर्ले साफ करता आणि ह्यो काय कुर्ले साफ करता की काय? अरे हायती कशा उचलून दाखवतो ती उचलून दाखव ना तुझ्या हिंमतात. सर्जेकोट नाही, अलिबागवरून आलो. अलिबागवरून मोबाईल स्वीट फॅमिली यांना माझा काय कळत नाही. स्वीट फॅमिली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज शुक्रवार आणि मी जाते म्हावरा हाणूक म्हणजे कुर्ले हाणूक. विठ्ठल आणि मी भावी ज्या झोपली आहेत कारण शिगमो चालू आहे तर रात्रभर असतात ते 1 वाजेपर्यंत रात्री. त्यामुळे आता झोपली आहेत. त्यामुळे आणि मी आणि विठ्ठल कुर्ले हाणूक जातो आणि थंय आई जाऊन पहिलीच बसलेली आहे जेटीवर आमच्या. तर बघू आज काय मिळतं, किती कुर्ले मिळतात, किती तसरे मिळतात ते आणि तुमका दाखवतो. चला आम्ही आता कुर्ले हाणूक जातो आणि हे आमचे एक्सपर्ट आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता कुर्ले हाणणार आहोत. चला. चालवशे खलाशी आहे ना काय? कांडेल आणि आम्ही खलाशी आणि हे पर्यटक. ऐक सा या आई चल घेऊन येतो मोठे कुर्ले. तू काय थांबतो की जातो? हा आशीर्वाद दे. तू थांबतो? हा बस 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 मोबाईल पाडू नको फक्त एवढा. तर आमचा तारू आता निघाला. तांडेल मागे हा आणि खलाशी आहात. तर आता आम्ही जातो दर्यात कुर्ले हाणू. म्हणजे फेरे लावलेले आहात. त्या फेऱ्याक आता किती कुर्ले भेटले आहात ते बघायचे आणि कुर्ले घेऊन यायचे. ही आमची खाडी आहे पूर्ण विरवाडची. आणि पाणी हे भरता काय सुकता? पाण्यात आता भरती इलेल्या त्यामुळे ताट हा. आणि हे कुर्ले हे आणल्याने कालवा घेऊन इली आहेत. हे बघ म्हणजे आज आम्ही आता कुर्ले हाणूक जातो. ती आता कालवा घेऊन गेली आहेत आणि हर्षदने ह्या दिल्यानं तसरे दिल्यानं म्हणजे कुर्ले तसरे आणि कालवा म्हणजे आजचो बेत आमचो लय मोठो हा. आणि हे एकदम ताजे फडफडीत आहेत. कालवा ह्यांच्याने आता ती गेली त्यांच्याने बोचून हाणलेले आहेत. आणि आम्ही आता जिवंत खेकडे पकडतो. आणि हो कसे पकडता मोठेपणा सांगता आम्ही एवढे फॅकाट पकडतो आणि तेवढे मोठे पकडतो. तर आता बघूया किती दाखवता काय नुसते हवेत वार्ता करता तो बघू. आता समजा हवी जी हवी होती त्यांना अजून मजा येईल. व्हिडिओ बघतील तेव्हा हडबडतील पप्पा कुर्ले काढून घे. आता खरं फायनली सुरुवात झालेली आहे. आता हे फेरे उचलतात आणि याच्यात आता काय भेटतं तर आता आपल्या कळा. हे काय भेटत की नाही आज? भेटत तांडेल काय भेटत की नाही? भेटतील कुर्ले नाही काय भेटलं तर आमकाच गायब झाली त्यो. तुम्ही इलाच म्हणून भेटला ना. हे काय खडपा भेटत बघूया आता. तर आता आहे फायनली एक कुर्ली भेटलेली आहे आणि ती पण मादी आहे मस्त पैकी. एक भेटली आहे बाबा. ही बघा मादी भेटली. मागा वाटला होता आज काय भेटत नाही की काय. तर हा एक फायनली भेटलेली आहे मादी. आणि एक सुरुवात तर झालेली आहे आमची चांगली. आता बघूया एक फेरो संपलो दुसरं फेरो आता वडतात किती कुर्ले भेटतात ते बघूया. तर आता बघू काय भेटतं काय नशिबान. अजून एक कुर्ली भेटली तर लय झाले म्हणजे दोघांक 2 कुर्ले. नाही तर आई पण हसत आमका गेलास एवढे मोठेपणा करून कुर्ले हाडूक आणि काय घेऊन दिलास. हे भेटली आयुष्यभर फॅकाट भेटला या. अजून एक भेटला म्हणजे 2 भेटले कुर्ले आणि ती पण मादीचा मस्त पैकी अगदी. आणि मोठा फॅकाट ह्या हे 2 भेटले बाबा. शाबाश. ऐकत नाही बाबा ह्यो आमका फ्री. माका बोललो होतो भाई टोकी फ्री मध्ये देणार. हा ऐकत नाही बाबा फ्री कुर्ले माझ्याकडनं. म्हणजे आज जेवढे भेटणार तेवढे बरोबर तो बघितले आणि त्यांनी बघितले आणि आज काय कमी भेटले आहेत फ्री देऊन टाके. 2च भेटले आहेत. जास्त भेटले असते तर बोललो नसतो फ्री म्हणून. हो शपथ. आणि हो नर भेटलेलो आहे मस्त पैकी. तर 3 कुर्ले भेटले आहेत आणि तो होतो छोटा एक बारका. या जियाक भागवून टाकू ह्यानी. जियासाठी एक छोटा भेटलेला म्हणजे आता 4 कुर्ले आमका हे भेटले.
आणि बघूया आता किती कुर्ले भेटतात ते. हे हा काय भेटला? मासो भेटलो बाबा एक. तांबवसा भेटला एक छोटा. हा बघा, हा एक तांबवसा भेटला, फडफडता आलाय. हा बघा, कांड्याला काय जमत नाही त्यामुळे मी होलो आता हातात घेतलंय आणि ताट होलो मारतोय आणि किनाऱ्यात नेऊन सोडतोय. पुसाट अगदी. ए बरोबर ना बघ, आता बघ कसली स्पीड पकडल्या ना ती. आता मगाशी आपलं कुचू कुचू मारत. हा बघ, बायसेप होणार आज, व्यायाम होणार माझा. 2 कुर्ले जास्त खाणार आहे मी. किनाऱ्याक लागला जेटी का लागता. हे काय ना बाबा, 4 काल मोठी मोठी फेकाटा आणला होता, आज काय ना 4 भेटली. एक छोटा, 3 मोठी. मोठी म्हणजे मीडियम साईज. अजय आता कुर्ले सोडवता. घर नीट बाबा, माझ्या चावात एक मिळालेला मोठा आमच्या नशिबान. ह्या बघ, अगदी सुटलेला जनावर मी पकडलेला, बांधलेला नाही. एवढी मी हिम्मत केलंय आज. हे धर बाबा, या जनावर हे खै टाकू. हातो बघा पॅकात, आणि एक ह्याचो दात तुटलेलं. हेनी चावू शकत नाही ना आता. ह्या हेनी त्याचा एक तुटला, पण हेनी तोडू शकता तो. हो बघा, मस्त पॅकात आणि कडक आहे एकदम, मेंगाने आहे. आणि हे बघा, हे पण हे 2 आणि हे एक तिसरी. हे ते तोडून टाकूया ना. डेंगे तोडत. हो, हा तोड. आणि पिशवीत घेऊ. तोड नाही तर परत आईसोबत वांदे होते. सोडू ना. हा, हा मोठा मेला फेकाट आहे. हा तो काय चावणार नाही. होच तो काय फेकटा घेतो आम्ही मोठमोठी. माझी मादेच भारी लागतात ना. तर मादी आता घेतो आम्ही. हे बघा, मस्तपैकी सर्व घेऊन टाकूया काय. पण ते बारकी आता 2 किलो 2 किलो किती होते ते? मोठे टाक. कसे आहेत किलो? 350. 350. 700 रुपयाचे झाले. पॅकेट टाक. 200. बस झालं ना? ती एक पिशवी घ्या. ही अर्धा किलो होतात काय बघूया. एक घे. तर हे कुर्ले घेतलो आम्ही 2 किलो. मस्त होतात अगदी फेकटा. आणि हे तसरेच आहेत ना. तसरे ते ते आहेत ना तसरे. जाळीत ते ना. कुर्ले आणि तसरे घेऊन आम्ही निघालो. आणि प्रत्यक्ष आम्ही बोटीन गेलो होतो होडियन कुर्ले हानुका. त्यामुळे भारी वाटला. आणि आता जातो आम्ही घरात. बघूया आणि तुमका दाखवतो किती तसरे आहेत आणि किती मुळे आहेत आणि आईन थंय किती कालवा घेतल्या ते. चला. अरे भावीजिया खयत. हे भावीजिया, हे बघा काय आणलंय. खेकडे आणि तसरे. आज मजा आहे तुमची. अरे ऐता का आणखीन तसरे. अरे पण हे आणलंय ना मी तसरे. म्हणजे असं आणखीन. हा, या मोठे तसरे हे आणि हे बारके तसरे. आणि हय काय कालवा आणि हे कुर्ले आणलेले आम्ही. म्हणजे आज काय बापरे, खाना कमी आणि हगना जास्त होणार वाटतं आज. आहे ह्या कायता बघा. हे बघ, हे कुर्ले कायता मोठे होते. तुझ्या अंगार नाही येत ते, काय घाबरू नको तू. आणि हे होय होय, खेकडेला मोठे होते. हे बघा. दीपाली, वहिनी खैसून सुरुवात करणार असा आता. आणि तू आणि आई काय करणार? तू काय करणार? हा, तू भजन कर. का नाल आणून दे एक, ही भजन करू दे. ठीक आहे. फायनली आता सुरुवात झालेली आहे. साफ करू का? हे वहिनी कुर्ले साफ करता. आणि ह्यो काय कुर्ले साफ करता की काय? अरे हाय ती कशा उचलून दाखवत? ती उचलून दाखव ना तुझ्या हिंमतात. नाही रे, ते बांधलेले आहेत. उचल. डेंगे तोडलेले नाहीत त्याचे. अरे हे वाटत लय, पण आमचे पिल्लावय लय हे काय. तरी ते नाही. गंधर्व, मनीष, माई,
शाळेत गेले आहेत. नाही तो ह्या केलेलो हा मादी आहे आणि सर्व मादी आहेत. पण खाणारी माणसा पण लय आहेत. आणि हय वहिनी आता साफ करीत कुर्ले आणि दीपालीत हय मोठे तसरे साफ करता आणि छोटे तसरे पण आहेत. जियाच्या मांजराक चावीत आणि भावी जे आहे बघतात. ते आवडले. गावचे कुर्ले खाऊ भारीच लागतात, मजा येतात. आणि हय तसरे बारके हय कालवा, आज मजा वाटता लय हा. पण ह्या जेव्हा बनात ना आणि माणसा पण आमच्या घरात लय आहेत मग कमी वाटत ता. आता वाटता जास्त. तर चला हेंगा आता साफ करू देत. आणि आई काय गेली सुपरवायझर हय बसली होती ना खुर्चीत, टीव्ही बघू गेली वाटतं ती पळाली. काय चला चिल्लर पार्टी काय करतास हय? मालिका बघतास तुम्ही? अरे ड्रायव्हर आहेच हा. हे चला घरचे काजू पप्पानी ते फॅक्टरीत दिलेले आहेत सोलूसाठी, म्हणजे भाजूसाठी ना, भाजूसाठी. तर भाजून झालेले आहेत आणि त्यांचा फोन इल्लो आमका. तर आता आम्ही जात आहोत आणि काजू घेऊन येतो. आई तू पण येता ना? चल चल. तर आई पण येता, तर आई पण घेऊन जातो आता आम्ही. चला. तर भावी जी गेली पुढे आहात गाडी जवळ. हा लागला. आता आईने बसली आहात, आई मागे बसली आणि हय भावी बसला आणि माई बसला. तर आता मी पुढे बसतोय आणि माझ्या बरोबर त्या भया घाबरला. आता आम्ही मोंडात जातो फॅक्टरी जवळ. आणि ही आमची विरवाडी, बोर्ड पण लागलेला. आणि हैसून आता आम्ही जातो फॅक्टरीत काजूच्या. माई का विंडो सीट हवी आहे आणि जिया माझ्या बाजू बसला आणि त्या घाबरता उलटी होईत. तर आता जवळच आहे, नाही उलटी होणार. तर चला लेट्स गो, लेट्स गो, लेट्स गो. हैसूनच आहात ना? हा ह्याच घरात. फॅक्टरी म्हणजे काय घरच आता, घरात भाजतात ते. त्यांच्याकडे मशीन हा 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 मशीन आहे त्यांच्याकडे, मशीनीवर भाजतात. हा ते भाजूचे हंजा काजू. तर आम्ही इलो आणि हय आता काजू घेतो. काजू बियाण खाईलो. काजू घर दिलं होते भाजू का. तू वर खाली, हा खाली बघ तू. अरे बाबा कुत्रो हा की का? कुत्रो हा वाटता त्यांच्याकडे. तुम्ही काजू चोरून नेलास तर म्हणून त्यांच्याकडे कुत्रो पाहिलेलो हा. नाही तो काजू घेऊन वाटेक लागशाल तुम्ही. तो बघ भोगता. तर आता काजूगर घेतो आम्ही. चला हे चला, धूर येतात. चला गाडीत बसतो जाऊ. हे काजू खायत ते काजू घेतला. थोडी आधी खाऊया, आधी मरू दे बाबा. हे द्या बस. तर आता आई काजू दाखवतो. हे सोललेले नाहीत, काय बोलतो ते का असोले. आणि हे सोललेले पॉलिश होणे तिकडनं. ते सोललेले आणि हे टर्फला आहात ते का. आणि ते फोड भावी. सोललेले किती आहेत बघू सोललेले. हा हे आहे पॉकेट आहात ते का मस्तपैकी. हे आमच्या घरचे आहेत काजू आणि ते आता आम्ही आणलो भाजून. आणि यांच्याने सुरुवात केल्याने एक पॉकेट फोडून हे माका पण देवा. मी आणि जिया पुढे आहो. हा ही खाडी आहे आमची. पाणी भरलं आता. हे बघा पाणी भरला. तर हाय दीपाली आता जेवण वाढता. आणि काय काय बनवला दीपाली दाखव एकदा. खेकड्या, हाय खेकडे मस्तपैकी बनवलेले आहेत. कालवाच्या आमट्या, कालवांची आमटी. कालवा मस्तपैकी. तसऱ्यांचं हे काढून मास्ट काढून हा सुक्का मस्तपैकी. आणि हय काय हय भात हा आणि हय चपाती आहात. आता मस्तपैकी आता आम्ही खाणार आहोत. कधी कालवा तसरे मुळे खावा काय काय ता कुर्ले. हय जेवता कुर्ले का दात एक दात नाही पण सर्व कुर्ले बरोबर फोकरून खाता. हे बघा
मी मध्ये आता ही खायत कशी कुर्ले बरोबर करून खाता. आणि हय विठ्ठल सिंधुदुर्ग पोलीस काल आंबे काढताना ह्या झाला पायाक मार बसलो त्यामुळे तो बेडवर पाय पसरून जेवता आणि बरोबर तोडता. दात मजबूत आहेत त्याचे. आणि हय आमचो कुर्ले मस्त लॉलीपॉप खाता. आणि हय कुर्ले देणारो आमचो हर्षल पडेलकर हय कुर्ले खाऊ किलो आमका कुर्ले दिल्यान आणि हय कुर्ले खाऊ किलो हो बघ. आणि हय पप्पा बसले आहेत. पप्पा कुर्ले नको तुमका काय काय घेतले आणि या कुर्ली या पप्पाने. आणि हय बसले आहेत भावी. हय माझा ताट वाढलेले वाडी माझी वाढलेली आहे. हय जिया हा मनीष माई आबा हय कुर्ले फोडतात हे बघा. ते काही येत नाही सोलून. हे माझी वाट बघतात मी कधी बसतय आणि ह्यांका सोलून देतात. काय घेतात स्टोपातला ढवळून गाळून घेतय कालवा. काय रावलं नाही वाटत तुमका. कालवा आतली हवी ना नुसतं सार काय मस्तपैकी लय दिवसांनी कालवांचा सार भेटला. कालवांचा सार हा भात हा आणि मस्तपैकी हे बघा भरलेले कुर्ले आहेत डेंगू पण हा मस्तपैकी. आणि हय हा तसरे सोललेले आहेत हे बघा मस्तपैकी तसरे आहेत बटाटो घातलेला. तर आता मी हाय सुरुवात करतय आणि तुमका सांगते कालवा कशी आहेत ती. तसरे डेंगो माईक डेंगो माय हसता भावेन संपवलं वाटतं. हे बघ अस्सल भरलेलो खेकडो. आपण ताव मारतात हे बघ ह्यांका आधी फोडून देऊ गवे ह्यांच्या बाजू बसला ना. माय काय तिकडे जास्त झाले कमी झाले तुमका खेकडे. अरे बापरे खेकडे लहान आहे हो काय. तर शुक्रवार जास्त दिवस सांगा खेकडे. पप्पाचा झाला जेवण पुरले नाही खेकडे. जिया का काढून देवा. माई काय बोलता बोल माई. माई ऐकत नाही खाल्यानच ना त्यांनी खेकडे हा खेकडे खा खाल्यानच त्यांनी. काल आंबे खाल्या आज खेकडे. आणि आज विचारी होता जाऊचा काय आंबे खय जाऊचा का विचारी होता. आज भाविक आणि जिया विचारी होता खय जाऊचा आज उठल्या ऐकत नाही खय फिरूक जाऊचा. ह्या मुंबईत असतात तर हॉटेलात रेमटावल्या ना. मस्तपैकी कालवा तसरे कुर्ले खाऊन मस्तपैकी आता आराम करतात. जिरवणे का काय ता थंडा खातात काय माई पिता काय ता त्या हॉटेलात सोलकडी भेटता है ना ह्या थंडा पिता. आणि हई जावा जावा जेवतात रवलेले टोप खरडवतात. काय नाही रावला बघ कालवांचो टोप खाली या ते कुर्ल्यांचो टोप खाली या. आणि हय हय काय होता ह्याच्यात काय होता. अरे बापरे सर्व अक्षरशः ह्यांच्याने खाली केल्याने आणि आता फुसून खातात. नाही आम्ही खाली केलं आम्ही टोप खाली केलं आणि ही आता ते टोप खरडवून खातात. तर म्हणजे आता आमचा जेवण झालेला माझा पण झाला आणि ह्या मंडळींचा पण जेवण झालेला. तर आता हा व्हिडिओचं एंड करतो. भावी आमचं व्हिडिओचं एंड करणारा आणि एंड केल्यानंतर पण संध्याकाळी शिगमो हा तो आहे दिसणार हा तुमका. तर तो नक्की बघा. सर्जेकोट नाही अलिबागवरून आलो. अलिबागवरून अलिबाग त्यानंतर गाडीवर मांडला घेरवर दिसता आणि त्यानंतर दापोली खेळ चिपळूण नंतर कारवार. कारवार नाही गेलं म्हणजे हा अजून काय झाला. तुम्ही काय बोलला वेडा ना तुम्ही वेडा आहे
अरे मी वेडा अरे चौघू लागत काटून जाता ए वेडे ए काय झालं उगा धरत कशा हेका काय म्हणतो हेका हेका काय म्हणतो हेका ऐक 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 हा ऐक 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 अरे मेला माई का तो माई ऐक चांगलं पोरगवा हे नाही म्हणून अरे वचन बिचन अरे आपलो सर्पो काढतोय तुका माहिती नाही या मोठो तोरलो सर्पो हे बोलणार काय मग तेवढ्या पुरतो जायचं आहे मग दहावे बाबू काय मारतात बाबू काय मारतात ह्या मोठ्या असतात औषधे लाडके असतात कोणतो नक्की कोणतो अरे आमचो दोघांचो अरे आमचो दोघांचो तुमचा सोबत नाही कसं सोबत नाही बघ जरा कसं आतो अँड्रू सरपंच दिसतो नाही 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 चांगलं बघ औषध कसा कवटाळल्या ना त्या गावचा ना म्हणून सासरवाडी चाललं तुझा काय कान गेले आहेत काय रे पाटलाचे गुरुवारचं चाललं तो गुरुवार आज बुधवार ना गुरुवारला का हा गुरुवार ना अजून वेळ 11:30 वाजले त्याचा घेऊन जा घेऊन जा सांभाळून माझ्या लाडाची बायको घेऊन माझ्या जोडीला ऐकी सांग चाललोय सासरवाडीला. आमचे नसती पण ह्यो आमचो नातू ना गेलो तो बघ दिसला तुका तो सारखो भाई कोयड्याचा लावतोय आणि त्या काय तर असो मोबाईल स्वीट फॅमिली यांना माझा काय कळत नाही स्वीट फॅमिली पण त्या स्वीट फॅमिली बनून येतात तर मला काही तो बरोबर राहतो मग माका बोला बाबा बघा